नमस्कार, मी रमेश जावीर, खरसुंडी। एक कविता, कवितेचं नाव आहे धुळा डवरी। धुळा डवरी। सातार जिल्हे ठिकाणवाई, सातार जिल्हे ठिकाणवाई, गावापल्याड स्मशान ठाई। सातार जिल्हे ठिकाणवाई, गावापल्याड स्मशान ठाई, डवरी लोकांची झाली घाई। पाल ठोकण्या राहण्या पायी, सातार जिल्हे ठिकाणवाई, गावापल्याड स्मशान ठाई, डवरी लोकांची झाली घाई, पाल ठोकण्या राहण्या पायी। पुरा मळलेला वेश बावळा, पुरा मळलेला वेश बावळा, नीटस नाकी रंग सावळा। काटकुळ्या देहाला नाव धुळा, हातात कंकण तांब्याचा वाळा। पुरा मळलेला वेश बावळा, नीटस नाकी रंग सावळा, काटकुळ्या देहाला नाव धुळा, हातात कंकण तांब्याचा वाळा। जीर्ण सतरंजी फटकी वाकळ, जीर्ण सतरंजी फटकी वाकळ, अगणित बांधून पोत्यात गबाळ। भटकतो पिढी जात सदा सर्व काळ, स्टो दुरुस्ती मारतो जहाळ। जीर्ण सतरंजी फटकी वाकळ, अगणित बांधून पोत्यात गबाळ। भटकतो पिढी जात सदा सर्व काळ, स्टो दुरुस्ती मारतो जहाळ। घोडा न बुटकी गाय, घोडा अन बुटकी गाय, सामान तयाचे वाहून नेई। भटकी भ्रमंती ठाई ठाई, चार पोर अन बायको पायी। घोडा अन बुटकी गाय, सामान तयाचे वाहून नेई। भटकी भ्रमंती ठाई ठाई, चार पोर अन बायको पायी। डवर वाजवणारा तो डवरी, डवर वाजवणारा तो डवरी, कधी जागरण तर गोंधळ करी। कधी विदुषकी भिक्षुकी मी करी, त्यावर आपले जीवन तारी। डवर वाजवणारा तो डवरी, कधी जागरण तर गोंधळ करी। कधी विदुषकी भिक्षुकी करी, त्यावर आपले जीवन तारी। भ्रमंतीत त्याचे मन रमते, भ्रमंतीत त्याचे मन रमते, दारू पिण्यात जीवन जगते। एवढं करून संपत्ती जमते, शिक्षण नसून बुद्धी वाढते। भ्रमंतीत त्याचे मन रमते, दारू पिण्यात जीवन जगते। एवढे करून संपत्ती जमते, शिक्षण नसून बुद्धी वाढते। सातार जिल्हे ठिकाणवाई, गावापल्याड स्मशान ठाई, डवरी लोकांची झाली घाई, पाल ठोकण्या राहण्या पायी। सातार जिल्हे ठिकाणवाई, गावापल्याड स्मशान ठाई, डवरी लोकांची झाली घाई, पाल ठोकण्या राहण्या पायी, पाल ठोकण्या राहण्या पायी। धन्यवाद।